आज आपण केसर हलवा बनवणार आहोत. केसर शिरा, केसरी भात ही याला म्हणतात. खूपच जबरदस्त टेस्टी असा हा केसर शिरा बनवलेला आहे. केसर घालून हा शिरा खरंच खूप छान लागतो. एकदम मऊ आणि रसरशीत असा हा शिरा बनतो. तुम्ही 1-2 दिवस जरी ठेवलात ना तरी तसाच मऊ मऊ हा शिरा राहणार आहे. नाहीतर काय होतं काय आपण शिरा बनवलेला थोड्या वेळाने असा कडक किंवा असं रखरखीत लागतो. पण हा एकदम सॉफ्ट आणि मऊसूद असा शिरा तुम्ही घरी कुठला सणवार असेल किंवा पाहुणे येणार असतील, पूजा वगैरे असेल छोटी, त्यावेळेस तुम्ही हा बनवून देऊ शकता. खरंच खूपच छान लागतो हा केसर शिरा. आणि अगदी योग्य प्रमाणबद्ध मी हा शिरा कसा बनवायचा ते सांगितलेले आहे. छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहेत यामध्ये. ते जर फॉलो करून तुम्ही हा शिरा बनवलात तर तुमचा ही शिरा मस्त असा मऊसूद रसरशीत होणार आहे. तर बघूया आपण हा शिरा कसा बनवायचा आहे ते. तर बघा, शिरा बनवण्यासाठी इथे मी हे 1 कप रव्यासाठी अर्धा कप तूप घेतलेला आहे. साजूक तूप घ्यायचं आहे. तर पूर्ण मी आधी घालत नाही आहे. हे 2-3 चमचे बाकी ठेवलेलं आहे आणि बाकीचं तूप घालून घेतलेलं आहे. आणि तूप चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण घालायचा हा एकदम बारीकवाला रवा. तर हे मेजरमेंटसाठी तुम्ही घरातला कुठलाही कप घ्या आणि त्याने पूर्ण मेजरमेंट घ्या. तर 1 कप रव्यासाठी मी इथे अर्धा कप तूप वापरलेलं आहे. किंवा जर तुम्हाला तुपाचं प्रमाण जास्त आवडत असेल तर 1 कप तूप घेतलं तरी चालेल. पण आपण हे कमी तुपामध्ये आणि रसरशीत असा शिरा बनवतो आहे. आता तुपावरती आपल्याला हा शिरा ना एकदम लो फ्लेमवरती छान असा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम एकदम लोवरतीच ठेवायचा आणि सतत मिक्स करत आपण हा शिरा परतून घ्यायचा आहे. आता उरलेले वरतून 2 चमचे तूप मी घालते आणि हा 1 चमचा तूप आपण आधी साईडला ठेवणार आहोत. याचा वापर आपण नंतर करणार आहोत. तो कुठे करायचा आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता मस्त असा तुपामध्ये हा शिरा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. गरम तुपामध्येच तुम्ही हा रवा घाला. तर तुमचा रवा जो आहे एकदम मस्त असा दाणेदार रसरशीत होईल. नाहीतर काय काय वेळेस काय करतात की रवा आधी घालतात नंतर वरून तूप घालतात. तसं करू नका. तर रवा आपला भाजतोय तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारा पाक बनवून घेणार आहोत. तर मी इथे 1 कप साखर घेतलेली आहे आणि यामध्ये 2 कप पाणी घालते आणि 1 कप आपण दूध घालणार आहोत. साखर वितळेपर्यंतच आपल्याला हा पाक बनवायचा आहे. असं एकदम 1 तारी किंवा 2 तारी पाक नाही, फक्त साखर वितळेपर्यंतच. आणि मस्त असं उकळी एक काढून घ्यायची आपल्याला याला. त्यामुळे आपला रवा जो आहे केसर शिरा एकदम रसरशीत होणार आहे. आता केसर शिरा आहे त्यामुळे यामध्ये घालायचे केसराचे धागे. तर इथे मी थोडेसे केसर धागे घातले, त्यामुळे कलरही खूप छान येईल आणि टेस्टही एकदम जबरदस्त येणार आहे. तर हे आता सतत मिक्स करत आपण ह्याला उकळून घ्यायचं आहे. एक उकळी काढायची आहे. तोपर्यंत आपला रवा जो आहे तोही भाजतो. म्हणून मी सांगितलेलं आहे की तुम्हाला रवा गरम तुपामध्ये घालायचा आहे. आधी रवा आणि नंतर वरून तूप नाही. तर तूप चांगलं गरम झाल्यानंतरच रवा यामध्ये घालायचा आहे. त्यामुळे मस्त असं रवा जो आहे तुपावरती छान परतला जातो. नाहीतर काय होतं, आधी रवा आणि नंतर तूप घातलं तर रवा जो असतो तो पूर्ण तूप ॲब्झॉर्ब करून घेतो, नंतर सोडत नाही. आता या रवा भाजतोय त्यामध्येच आपण काही ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊया. त्यामुळे वेगळे असे भाजायची गरज नाही. तर इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. तर हे पिस्ता आणि मनुका मी आधी साईडला ठेवून देते. तर इथे मी घातलेले आहेत चारोळी, मनुका, काजू आणि बदामाचे काप. तर आता हेही आपण या रव्याबरोबर छान भाजून घ्यायचे. आता बघा, पाकही आपला छान असा उकळला गेला आहे. साखर पूर्ण वितळली, कलरही खूप छान आलेला आहे. एक मस्तपैकी अशी उकळी काढून घेतो आहे आणि त्यामध्ये आता आपण जे 1 चमचा तूप पुरवून ठेवलं होतं ते घालायचं आहे. तर तूप ह्यासाठी घालायचं आहे की आता ह्या पाकामध्ये आपण तूप घातल्यामुळे आपला जो शिरा आहे ना तो मस्त असा शायनी होतो, छान चकाकी येते त्याला. त्यामुळे आपण हा तुपाचा 1 चमचा ठेवला होता तो आता यामध्ये आपण घातलेला आहे. आता मस्त उकळी काढून घेऊया. तोपर्यंत आपला रवाही भाजतो आहे. तर बघा, आता मस्त अशी उकळी आलेली आहे. तर याला आपण आता झाकून साईडला ठेवून देऊया. आणि आता ड्रायफ्रूट्स बाकीचे भाजल्यानंतर आपण हे घालणार आहोत. मनुका आणि पिस्ता आपण नंतर गार्निशिंगसाठी वापरणार आहोत, सजावटीसाठी.
तर आता तूप आधी आपण मनुका यासाठी नाही घातल्या होत्या, कारण मनुका जास्त वेळ लागत नाही भाजायला, लगेचच भाजल्या जातात. त्यामुळे आधी सुरुवातीलाच घालू नका. थोड्या वेळानंतर जसा रवा आपला भाजत येतो ना त्यावेळेस घालायचं आहे. बघा रव्याचा कलर खूप छान असा बदली झालेला, रवा व्यवस्थित भाजला गेला आहे. तर आता यामध्ये आपण हे गरम गरम जो साखरे आणि दुधाचा पाक बनवून ठेवला होता तो घालायचा. एकसाथ नाही घालायचे, थोडा थोडा घालत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आधी मी थोडासा घातलेला आहे, मिक्स करून घेऊया. योग्य अगदी प्रमाणबद्ध सांगितलेलं आहे. 1 कप रव्यासाठी आपण 3 कप पाणी म्हणजे घेतलेले आहेत. 1 कप दूध आणि 2 कप पाणी आणि 1 कप साखर घेतलेली आहे. आता गोड जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं वाढवू शकता. आता बघा आधी थोडंसं पाणी ओतलं होतं आणि वरून आता थोडंसं असं करत करत साखर आणि दुधाचा जो पाक आपण बनवून ठेवला होता तो पूर्णपणे यामध्ये घालून मिक्स करत राहायचं आहे. आणि जो रवा आहे तो लगेचच ॲब्झॉर्ब करतो या पाकाला. मस्त अशी उकळी येते बघा. आणि सांभाळून, कारण याचे शितळेही अंगावरती उडतात, त्यामुळे थोडं काळजीपूर्वक हाताळा. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता आपण यामध्ये घालूया अर्धा चमचा वेलची फ्लेवरसाठी, आणि वेलचीची पावडर घालून परत मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता हे तुम्हाला आता जरी पातळ वाटत असेल तरी थोड्या वेळाने आपण याला जे वाफवणार आहोत तेव्हा तो रवा जो आहे मस्त सर्व पाक ॲब्झॉर्ब करणे घट्टसर होईल. तर 2 मिनटं वाफ दिलेली आहे बघा. मस्त असा आपला रसरशीत एकदम मऊसूद असा हा केशरी शिरा तयार झालेला आहे. हा तुम्ही जास्त वेळ ठेवला तरी तसाच मऊसूद राहणार आहे, कारण अगदी व्यवस्थित प्रमाणबद्ध आपण हा शिरा बनवलेला आहे. एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका हा मस्त असा रसरशीत मऊसूद दाणेदार शिरा तुम्हाला कसा वाटला. तर हा आपला शिरा तयार झालेला आहे. मस्त गार्निशिंग केलेलं आहे ड्रायफ्रूट्सने. जबरदस्त टेस्टी असा हा केशर शिरा किंवा केसरी भातगी याला म्हणतात. जर तुम्हाला दुधाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही दुधाऐवजी 3 कप पाण्याचाही वापर करू शकता. पण इथे मी थोडं टेस्टसाठी आपण यामध्ये 1 कप दूध ॲड केलेलं आहे. जबरदस्त टेस्टी असा हा आपला केशर शिरा तयार झालेला आहे. गरमागरम मस्तच लागतो तो. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी किंवा घरी कोणी पाहुणे वगैरे येणार असेल त्यावेळेस आपण शिरा बनवतो, त्याऐवजी हा तुम्ही केसर शिरा नक्की बनवून बघा. सर्वांनाच खूप आवडेल. एकदम जबरदस्त टेस्टी असा हा केशर शिरा. आणि रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि रेसिपी तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही तुम्ही शेअर करू शकता.